मुलांनो, तुम्हाला माहितच आहे की डाटा रिप्रेझेंट करायच्या 3 मेथड्स असतात. पहिली आहे टॅब्युलेशन्स, दॅट मीन्स वी फॉर्म द टेब्युलर फॉर्म्स. टॅब्युलर फॉर्मचे पण 2 प्रकार पडतात, ग्रुप डाटा आणि अनग्रुप डाटा. अनग्रुप डाटा आपण प्रीवियस स्टँडर्डमध्ये शिकलो होतो आणि ह्या स्टँडर्डमध्ये आपण ग्रुप डाटाचा मीन, मोड, मेडियन ऑलरेडी स्टडी केलेला आहे. नाव सेकंड मेथड असते पिक्टोरिकल रिप्रेझेंटेशन आणि तिसरी मेथड असते ग्राफिकल रिप्रेझेंटेशन. लक्षात घ्या, टॅब्युलर मेथडपेक्षा पिक्टोरिकल मेथड आणि ग्राफिकल मेथड्स आर मोर अट्रॅक्टिव्ह. ह्या मेथडच्या मदतीने जर तुम्ही डाटा रिप्रेझेंट केला इट इज अ मोर अट्रॅक्टिव्ह and within a short time we can get an idea about the data. So these two methods are most popular. त्यातली दुसरी मेथड जी पिक्टोरिकल मेथड आहे याच्यामध्ये आपल्याला स्टडी करायचं असतं बार डायग्राम आणि पाय डायग्राम. ठीक आहे, पुढची मेथड असते ग्राफिकल मेथड. याच्यामध्ये आपण 3 टाइप्स पाहणार आहोत. तो आहे लाईन ग्राफ, हिस्टोग्राम आणि फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन. त्यातला हिस्टोग्राम आपण आता स्टडी करणार आहोत. लक्षात घ्या, हिस्टोग्राम इज ऑल्सो वन टाइप ऑफ टू रिप्रेझेंट द डाटा. हिस्टोग्रामनी आयडिया पटकन येतात. हिस्टोग्रामनी जो काही डाटा रिप्रेझेंट करायचा विद इन शॉर्ट टाइम यू कॅन एक्सप्लेन इट व्हेरी क्लिअरली. सो लेट्स सी स्टार्ट द हिस्टोग्राम. हिस्टोग्राम शिकण्यापूर्वी काही गोष्टी तुम्हाला क्लिअर कराव्या लागतात. हिस्टोग्राम हे जॉईंट बार ग्राफ असतात. त्याच्यामुळे तुम्हाला हिस्टोग्राम काढताना क्लास कंटिन्यू असणं खूप गरजेचं आहे. जर क्लास कंटिन्यू नसतील तर यू हॅव टू मेक द क्लास कंटिन्यू. ही महत्त्वाची गोष्ट. हिस्टोग्राम मध्ये एक्स ॲक्सिसवर आपण क्लासेस लिहित असतो अँड आवर क्लासेस मस्ट बी कंटिन्यू. दुसरा मुद्दा, वाय ॲक्सिसवर आपण फ्रिक्वेन्सीज लिहित असतो. ह्या फ्रिक्वेन्सीज जशा सुटेबल असते, जशी इन्फॉर्मेशन असते तशा सुटेबल फ्रिक्वेन्सीज लिहित असतो. त्याच्यानंतर ॲज पर द रिक्वायरमेंट आपण एक नवीन टॉपिक पाहणार आहोत, क्रिक साइन. जर समजा तुमचे क्लासेस 0 पासून सुरू झालेले नसतील किंवा तुम्हाला जी काही इन्फॉर्मेशन दिलेली असेल त्यातले 0 पासूनचे क्लासेस कन्सिडर केले नसतील, ॲट दॅट टाइम यू हॅव टू यूज द क्रिक साइन. फॉर एक्झाम्पल, समजा मी तुम्हाला माहिती द्यायला सुरुवात केली. माझी माहिती स्टार्टच होती 50 to 60, 60 to 70, 70 to 80, 80 to 90, 90 to 100. म्हणजे प्रीवियस क्लास मी घेतले नाही किंवा प्रीवियस क्लासची माहिती माझ्याकडे अवेलेबल नाही. म्हणजे जी काही माझ्याकडे आता माहिती अवेलेबल, जो काही डाटा अवेलेबल आहे इट इज फ्रॉम 50. दॅट्स वाय हियर वी गिव्ह द क्रिक साइन. दॅट मीन्स क्रिक साइन म्हणजे पहिली इन्फॉर्मेशन आपल्याकडे अवेलेबल नाही किंवा पहिले क्लासेस आपण गृहीत धरलेत पण अवेलेबल डाटा आपला 50 पासून आहे. ॲट दॅट टाइम वी यूज युअर क्रिक साइन. ठीक आहे, आपण एक्झाम्पल घेऊच, त्यावेळेस मी आणखी क्लिअर करेल. पण 2-3 गोष्टी लक्षात ठेवा. एक्स ॲक्सिसवर आपण क्लासेस घेत असतो. जे क्लासेस कंटिन्यू असतात, क्लास कंटिन्यू नसतील तर आपल्याला क्लास कंटिन्यू करावे लागतील. आणि वाय ॲक्सिसवर आपण फ्रिक्वेन्सी घेत असतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, तुम्हाला इथे स्केल मेन्शन करावी लागेल. ॲक्च्युली हिस्टोग्राम ग्राफ पेपरवर ड्रॉ करतात, पण मी इथे एक आर्टिफिशियल ग्राफ पेपर तयार केला की तुम्हाला आयडिया यावी म्हणून. याच्यातल्या जे स्केल मी याच्यामधले जे युनिट्स घेतलेले आहेत, याच्यामधले जे डिस्टन्स आहेत ते एक्झॅक्टली प्रॉपर नाही आहेत, पण तुम्हाला क्लिअरली आयडिया यावी. सो इट इज युजफुल फॉर यू. ओके, सो लेट्स कन्सिडर द फर्स्ट एक्झाम्पल फ्रॉम द प्रॅक्टिस सेट 6.4. ओके, आता आपण हिस्टोग्रामचा प्रॅक्टिस सेट 6.4 घेऊयात. त्याचा प्रश्न आहे, ड्रॉ अ हिस्टोग्राम ऑफ द फॉलोइंग डाटा. तुम्हाला प्रश्न आल्याबरोबर तुम्हाला पहिली गोष्ट चेक करायची, क्लास कंटिन्यू आहेत का. सो लेट्स सी, हाईट ऑफ द स्टुडंट, हा जो डाटा आहे तो हाईट ऑफ द स्टुडंट इन सेंटीमीटर. 135 to 140 सेंटीमीटर 4 स्टुडंट आहेत. 140 to 145 सेंटीमीटर पर्यंत 12 स्टुडंट आहेत. 145 to 150 सेंटीमीटर 16 स्टुडंट्स आहेत. 150 to 155 8 स्टुडंट आहे. ठीक आहे, दीज आर द हाईट्स इन सेंटीमीटर अँड दीज आर द नंबर ऑफ स्टुडंट्स. ठीक आहे, आता हे कंटिन्यू क्लासेस आहे. 135 to 140, 140 to 145, 145 to 150, 150 to 155. दीज आर द कंटिन्यू क्लासेस. सो तुम्हाला मी आत्ता सांगितलं, हिस्टोग्रामवर एक्स ॲक्सिसवर आपण क्लासेस लिहित असतो. आता इथे पहा, हे क्लासेस सुरूच झाले 135 पासून. त्याच्या प्रिव्हियस हाईटची आपल्याला काही आयडिया नाही. म्हणजे आपले क्लासेस इनिशिएट 0 पासून झाले नाही. प्रिव्हियस डाटा आपल्याकडे अवेलेबल नाही. जो काही डाटा अवेलेबल आहे तो 135 to 140 पर्यंत आहे. That's why we have to give क्रिक साइन here. ओके, आता कळलं असेल तुम्हाला की क्रिक साइन कुठे वापरली जाते. ठीक आहे, आता तुम्हाला क्लासेस लिहायचे. क्लासेसमध्ये काय येणार, 135 टू इथे येणार आहे तुमचा 140. नेक्स्ट क्लास येणार आहे 140 to 145, 145 to 150, हियर 150 to 155. ठीक आहे, 135, 140, 145, 150, 155. दीज आर द कंटिन्यू क्लासेस. ठीक आहे, आता पहा, 1 सेंटीमीटरचा ब्लॉक असतो हा. 1 सेंटीमीटर इज इक्वल टू काय आहे, कितीचा डिफरन्स आहे, 140 मायनस 135 इज इक्वल टू 5. 5 काय आहे ते, एक्स ॲक्सिस आपण काय घेतले क्लासेस. सो स्केल ऑन द एक्स ॲक्सिस 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 5 सेंटीमीटर हाईट.
because on the x axis we represent the classes and that classes shows the height of the student in centimeter. आता y axis वर विचार करा. आधी तुम्ही फ्रिक्वेन्सी प्रॉपर्ली पहा. हिस्टोग्राम तुम्ही कसे घेता, इट्स अ हार्ड अँड फास्ट काही रूल नाही, तुम्ही कशी घ्यायला हवी, तुम्ही जसे क्लासेस आहेत त्याला सुटेबली घ्या. तुम्ही इथं 10, 20, 30, 40, 50, 60 असे घेतले तरी चालेल, पण विचार करा तुमचा मॅक्सिमम क्लास आहे 16चा, मग तुमचे हिस्टोग्राम सगळे छोटे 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 होतील. ॲज कम्पेअर्ड टू द साइज ऑफ द पेज युअर हिस्टोग्राम आर व्हेरी स्मॉल. दॅट्स वाय यू हॅव टू टेक द क्लासेस ऑफ लार्ज साइज. मग कसे घेता, 5, 10, 15, 20 असे घेतले तरी चालेल, पण लक्षात घ्या हे मिडल नंबर आहेत. 12, 16 म्हणजे तुम्हाला एका लाईनची व्हॅल्यू काढून रिप्रेझेंट करावं लागेल. त्यापेक्षा सगळ्यात सिंपल मेथड अशी असेल, 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 2 स्टुडंट. हिअर 2, नेक्स्ट इज 4, देन 6, 8, हिअर 10, 12, 14, हिअर 16. ठीक आहे, आता सोपं झालं. मग y axis वर काय स्केल घेतली मुलांना आपण, 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 2 स्टुडंट बिकॉज दीज आर द नंबर ऑफ स्टुडंट्स. आर यू गेटिंग माय पॉइंट? ठीक आहे, तुम्ही हे लिहिलं, तुम्हाला स्केल पण लिहावीच लागणार आहे. सो हिअर वी राईट द स्केल. सो लेट्स सी, स्केल ऑन x axis 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 5 सेंटीमीटर हाइट. देन ऑन y axis 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 2 स्टुडंट. 2 स्टुडंट्स. ठीक आहे मुलांना, सिंपल झालं. आता एक्स ॲक्सिस वर तुम्ही क्लासेस घेतले, वाय ॲक्सिस वर तुम्ही हाईट घेतली. आता तुम्ही हवं तर इथं मेन्शन करू शकता हाईट्स ऑफ स्टुडंट. हाईट्स ऑफ स्टुडंट यू राईट हिअर इन द ब्रॅकेट सेंटीमीटर. आणि इथं तुम्ही लिहू शकता काय लिहिणार, इथे हे काय आहेत, नंबर ऑफ स्टुडंट. सो मी वाय ॲक्सिस वर इथे लिहिलं नंबर ऑफ स्टुडंट, एक्स ॲक्सिस वर लिहिलं हाईट्स ऑफ स्टुडंट इन सेंटीमीटर. ठीक आहे, आता हिस्टोग्राम तुम्ही काढणार आहात, तो कसा काढणार आहात पहा. 135 to 140 किती स्टुडंट आहे, 4. म्हणजे हा क्लास लक्षात घ्या, 135 to 140 तुमचा बार येतो, बार रेक्टँगल येतो. 135 to 140 चे 4 स्टुडंट आहे. सो लेट्स सी हिअर, तुम्हाला असा बार टाकायचा आहे खाली. ओके, सो दिस इज द फर्स्ट बार. Second one, 140 to 145, 12 student. Let's see here 12. We have to mark as a 12. So पहा, आपण पहिल्या क्लासचा 135 to 140 चा एक बार काढला, that is a 4. हे पहा 135 to हा. ऍक्च्युली तुम्हाला व्हाईट बोर्डमुळे थोडं कलरेशनला प्रॉब्लेम येत असेल, तरी पण मी वेगळ्या कलरने हायलाइट व्हावं म्हणून हा बार दाखवला. मधल्या लाईन मी रेज केल्यात. तो पहिला, तर तुमचा पहिला ब्लॉक आहे 135 to 140 चा 4 स्टुडंटचा. नंतर 140 to 145 देयर इज अ 12. सो नंबर ऑफ स्टुडंट इज 12. हा बार जो आता मी हायलाइट करते आहे ना, तो बार. ठीक आहे, हा बार आपल्याला रिप्रेझेंट करता येतोय 140 to 145. हे क्लास कंटिन्यू आहेत म्हणून हे सगळे बार एकमेकांना जॉईंट होतात. जॉईंट बारलाच आपण हिस्टोग्राम म्हणतोय. ठीक आहे, पुढचा आहे 145 to 150. याचा बार येतोय 60 ला, फ्रिक्वेन्सी आहे त्याची 16. सो 16 स्टुडंट हॅव अ हाईट इन बिटवीन 145 to 150. ठीक आहे, हा सगळ्यात उंच बार येतो जो 16 ला येऊन संपतो. ओके, हा मी ड्रॉ केला. पुढचा आहे 150 to 155. नंबर ऑफ स्टुडंट इज 8. सो देयर आर 8 स्टुडंट. हा इथे. ठीक आहे, आता पहा हा 150 to 155 8, 145 to 150 16, 140 to 145 12, 135 to 140 4. That is called as a histogram. सो हिस्टोग्राम काढायला खूप सोपा असतो. फक्त तुम्हाला काळजी घ्यायची असते क्लास कंटिन्यू. मोस्ट ऑफ टाइम तुम्हाला कंटिन्यू क्लासचेच हिस्टोग्राम काढायला लावतात. त्याच्यामुळे क्लास कंटिन्यू असल्यामुळे सगळे बार एकमेकांना जॉईंट होतात आणि जी काही तुमची फिगर फॉर्म होती दॅट वी कॉल्ड ॲज अ हिस्टोग्राम. ठीक आहे, हा व्हिडिओ कंटिन्यू करण्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना. मित्रांनो, आम्ही मॅथ्सच्या विषयाचे 2 स्वतंत्र अभ्यासक्रम डिझाईन केलेले आहेत. यामध्ये पहिला आहे मॅथ्स फॉर
सेमी इंग्लिश स्टेट बोर्ड यामध्ये स्टँडर्ड 8 टू स्टँडर्ड 10 मॅथचे सर्व व्हिडिओ चॅप्टर वाईज आम्ही आमच्या व्हीटी शिंदे क्लासेस या YouTube चॅनलवर दिलेले आहेत. आणि दुसरा अभ्यासक्रम आहे मॅथ्स फॉर NCERT CBSE बोर्ड. यामध्येही आम्ही स्टँडर्ड 8 टू स्टँडर्ड 10 चे मॅथ्सचे सर्व व्हिडिओज आमचा दुसरा हिंदी व्हर्जनचा मॅथ्स बाय पल्लवी शिंदे या YouTube चॅनलवर दिलेले आहेत. या चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे. लक्षात घ्या, YouTube चॅनलवर आमचे व्हिडिओज आहेत, पण जर तुम्हाला सर्व व्हिडिओ सिक्वेन्स वाईज, चॅप्टर वाईज, एक्सरसाइज वाईज प्रॉपर एक्सप्लेनेशन सहित हवे असतील तर आम्ही व्हीटी शिंदे स्पोकन किट अँड क्लासेस हे ऍप डिझाईन केलेले आहे. यामध्ये मॅथ्स फॉर सेमी इंग्लिश आणि मॅथ्स फॉर CBSE बोर्ड असे दोन स्वतंत्र विभाग आहे. यामध्ये आम्ही मॅथ्सचा संपूर्ण सिक्वेन्स वाईज, चॅप्टर वाईज सिलेबस डिझाईन केलेला आहे. लेट्स कन्सिडर द सेकंड एक्झाम्पल. ह्या एक्झाम्पल मध्ये पण आपल्याला हिस्टोग्राम काढायचा आहे. मी तुम्हाला याच्या पहिले पण सांगितलं होतं, हिस्टोग्राम काढताना आपले क्लास कंपल्सरी कंटिन्यू हवे, जर नसतील तर ते करावे लागतील. हे ह्याच पॅटर्नचं एक्झाम्पल आहे. सो लेट्स सी. द टेबल शोज द यील्ड ऑफ ज्वार पर एकर. शो द डाटा बाय द हिस्टोग्राम. इथे आपल्याला काही डाटा प्रोव्हाइड केलाय जो आपल्याला हिस्टोग्रामनी रिप्रेझेंट करायचा आहे. सो यील्ड पर एकर, 1 एकरात निघणारं उत्पन्न 2, आणि हे क्विंटल मध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. 1 एकर मध्ये 2 to 3 क्विंटल ज्वार निघते. किती फार्मर्सच्या फार्म मध्ये? 30. 4 to 5 क्विंटल्स 50 फार्मर्स, 6 to 7 क्विंटल्स 55 फार्मर्स, 8 to 9 क्विंटल 40 farmers, 10 to 11 क्विंटल 20 farmers. If you observe carefully, these classes are not continue, and you know that histogram is a joint bar. एकमेकांना चिकटलेले बार असतात कारण क्लास कंटिन्यू असतात. तुम्ही इथे जर पाहिलं तर 2 to 3, 4 to 5 these classes are not continue. म्हणजे आपण याचा हिस्टोग्राम काढू नाही शकणार. जर आपल्याला हिस्टोग्रामच काढायचा असेल तर फर्स्ट वी हॅव टू मेक द क्लास कंटिन्यू. मग मी याचा टॅब्युलर फॉर्म बनवला. यील्ड पर एकर क्विंटल जे इथे दिलं होतं तेच लिहिलं. 2 to 3, 4 to 5, 6 to 7, 8 to 9, 10 to 11. नाव यू नो दॅट आपण याच्या पहिले पण प्रिव्हियस एक्झाम्पल मध्ये मेडन काढताना पाहिलं होतं क्लास कसे कंटिन्यू करायचे. आता विचार करा, ह्या ज्या व्हॅल्यू 2 to 3, 4 to 5 छोट्या छोट्या आहेत. मग तुम्ही लोअर लिमिट मधून 0.5 सबस्ट्रॅक्ट करणार आहात आणि अप्पर लिमिट मध्ये 0.5 ऍड करणार आहात. इन दिस वे यू कॅन मेक द क्लास कंटिन्यू. लेट्स सी हियर 2 minus 0.5 1.5, 3 plus 0.5 3.5. Here 4 minus 0.5 3.5, 5 plus 0.5 5.5. Let's see. असं केल्यामुळे झालं काय, लोअर लिमिट मधून 0.5 सबस्ट्रॅक्ट केले, अप्पर लिमिट मध्ये 0.5 मिळेल. इथे तेच केलं, लोअर लिमिट मध्ये 0.5 सबस्ट्रॅक्ट केले, अप्पर लिमिट मध्ये 0.5 ऍड केले. याच्यामुळे अप्पर लिमिट ऑफ प्रिसिडिंग क्लास इज इक्वल टू लोअर लिमिट ऑफ सक्सेडिंग क्लास. नाव युअर क्लासेस बिकम कंटिन्यू. समजते. जर मोठ्याकडे असतील तर प्रत्येक वेळेस 0.5 ने नाही होत. कधी कधी तुम्हाला 5, 50, 500, 5000 अशा याच्यामध्ये पण येतं. पण हे नंबर छोटे आहेत म्हणून 0.5 ने सुद्धा तुम्ही त्याला कंटिन्यू करू शकता. समजलं. इन दिस वे वी मेक द क्लास कंटिन्यू. आणि आपल्याला माहित आहे एक्स ॲक्सिसवर आपण कंटिन्यू क्लासेसच लिहित असतो. सो याची फ्रिक्वेन्सी आहे 30, 50, 55, 40, 20. नाव we have to draw the histogram. So let's see. मी ऑलरेडी हिस्टोग्राम ड्रॉ करून ठेवलेला आहे. प्रिव्हियस एक्झाम्पल मध्ये मी ग्राफ पेपर सारखं ड्रॉ केलं होतं. नाव मी प्लेन याच्यावर काढलंय म्हणजे तुम्हाला पटकन कळेल. सो लेट्स सी. दिस इज युअर एक्स ॲक्सिस. एक्स ॲक्सिस वर मी क्लासेस घेतलेत 1 to 1.5 to 3.5, 3.5 to 5.5, 5.5 to 7.5, 7.5 to 9.5, 9.5 to 11.5. ठीक आहे. सो वी राईट द यील्ड पर एकर इन क्विंटल्स. सो हे क्विंटल्स मधले आहे. आता इथे पहा, तुमच्या या डाटाचं इनिशियलायझेशन 0 पासून झालेलं नाहीये. कारण इकडे पहा ना, क्लासेस सुरू होतात 1.5. म्हणजे तुम्ही प्रिसिडिंग डाटा 0 पासूनचा डाटा तुम्ही कन्सिडर केलेला नाही. दॅट्स वाय यू गिव्ह हिअर क्लिक साइन. आर यू गेटिंग माय पॉइंट? क्लिक साइन केव्हा द्यायचं? ज्यावेळेस तुमच्या डाटा इनिशियलायझेशन 0 पासून झालेलं नसेल. तसंच झालं, आपल्याला 0 पासून स्टार्टिंग पासून काहीच दिलं, डायरेक्ट 1.5 क्विंटल पासून दिलेलं आहे. सो आपण इथं क्लिक साइन दिलं. मग आता पहा 1.5 to 3.5 ह्या क्लासची फ्रिक्वेन्सी किती आहे? 30. सो मी 30 पासून एक हॉरिझॉन्टल लाईन केली, खाली बार ड्रॉ केला. 1.5 to 3.5 चा 30 पासून हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ केली, तिथून एक बार ड्रॉ केला. ठीक आहे. पुढचा आहे 3.5 to 5.5. 3.5 to 5.5 ची फ्रिक्वेन्सी आहे 50. सो 50 पासून एक हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ केली, नंतर खाली बार ड्रॉ केला. लेट्स सी. फर्स्ट बार अँड सेकंड बार जॉइन ईच अदर अँड दे फॉर्म द हिस्टोग्राम. नेक्स्ट वन 5.5 to 7.5 याची फ्रिक्वेन्सी आहे 55. लेट्स सी. इन बिटवीन 60 to 50 इट्स 55 अँड ड्रॉ द बार. देन सो नेक्स्ट क्लास आहे 7.5 to 9.5. ह्या क्लासची लेट्स सी फ्रिक्वेन्सी आहे 40.
40 ला मी एक हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ केली, तिथून खाली स्ट्रेट एक बार ड्रॉ केला. ऍक्च्युली ह्या बारची लाईन होती, तुम्हाला फक्त ही ड्रॉ करावी लागेल. नेक्स्ट 9.5 टू 11.5 याची फ्रिक्वेन्सी आहे 20 पासून एक हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ केली. नेक्स्ट आय ड्रॉ द बार. Okay, in this way each bar join to each other and it form the histogram. Scale लिहिली होती. स्केल एक्स ऍक्सिस वर काय स्केल आहे लक्षात घ्या. 1.5 3.5 5.5 यांचा डिफरन्स कितीच आहे 2 काय असेल क्विंटल. सो स्केल ऑन एक्स ऍक्सिस 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 2 क्विंटल्स. लेट्स सी, हे 1.5 मग 3.5 3.5 5.5, सो 2 क्विंटल इज द डिफरन्स. 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 2 क्विंटल्स. ऑन द वाय ऍक्सिस लेट्स सी, हा 1 सेंटीमीटरचा ब्लॉक. आता हे किती आहे 10 20 30 40 50. सो ऑन वाय ऍक्सिस वी राइट द फ्रिक्वेन्सीज. दिस फ्रिक्वेन्सीज शोज द नंबर ऑफ फार्मर्स. सो नंबर ऑफ फार्मर्स 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 10 फार्मर. लेट्स सी ना, हे 1 सेंटीमीटरचा ब्लॉक असतो. फर्स्ट काय 10 20, सो 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 10 फार्मर. लक्षात घ्या हिस्टोग्राम काढताना ह्या गोष्टी खूप बेसिक असतात, ज्या तुम्हाला रिप्रेझेंट कराव्याच लागतात. तुम्हाला एक्स ऍक्सिसला नाव द्यावं लागतं, एक्स डॅश, देन असतो वाय डॅश, हा एक्स आहे, एक्स डॅश वाय डॅश. ओरिजिन दाखवावा लागतो. जर सुरुवात ओरिजिन पासून आली तर क्लिक साइन आपल्याला द्यायची नाहीये. देन एक्स ऍक्सिस वर तुम्ही काय रिप्रेझेंट केलं, एक्स ऍक्सिस वर क्लासेस असतात, ते क्लासेस कशाबद्दलची इन्फॉर्मेशन देतात ते तुम्हाला सांगावं लागेल. एक्स ऍक्सिस वर आपण क्लासेस लिहिलेत पण ते इन्फॉर्मेशन देतात यील्ड पर एकर इन क्विंटल. वाय ऍक्सिस वर आपण लिहिलेत नंबर ऑफ फार्मर्स. ठीक आहे, आणि सगळ्यात इम्पॉर्टंट असते स्केल. सो नेक्स्ट एक्झाम्पल, in the following table the invested made by 210 families is shown. Present it in the form of histogram. आता ह्या काही इन्व्हेस्टमेंट इन 1000 रुपीज अँड द नंबर ऑफ फॅमिलीज हे शो केलेलं आहे टॅब्युलर फॉर्म मध्ये. आपल्याला हे हिस्टोग्राम मध्ये शो दॅट करायचं आहे. तर लक्षात घ्या 10 to 15,000 रुपीज किती फॅमिलींनी इन्व्हेस्ट केलेला आहे 30 फॅमिली. 50 to 20,000 रुपीज 50 फॅमिलीज. 20 to 25,000 रुपीज 60 फॅमिलीज. 25 to 30,000 रुपीज 55 फॅमिलीज. 30 to 35,000 रुपीज 15 फॅमिलीजने इन्व्हेस्ट केलेले आहेत. सो वी हॅव टू ड्रॉ द हिस्टोग्राम. मी तुम्हाला सांगितलं होतं हिस्टोग्राम काढण्यापूर्वी एक गोष्ट पहिले चेक करायची, आर द क्लासेस कंटिन्यू. ऑफकोर्स ऑल क्लासेस आर कंटिन्यू. देन इट इज व्हेरी इझी फॉर अस टू ड्रॉ द हिस्टोग्राम. आता आपल्याला क्लास कंटिन्यू दिलेत म्हणजे आपण काय घेणार आहोत, एक्स ऍक्सिसवर क्लासेस असतात आणि वाय ऍक्सिसवर फ्रिक्वेन्सीज असते. आता पहा फ्रिक्वेन्सी दिल्या आहेत 30 50 60 55 50. सो इट इज व्हेरी इझी फॉर अस. 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 10 फॅमिलीज घेऊयात आणि एक्स ऍक्सिसवर आपल्याला क्लासेस घ्यायचे. सो लेट्स सी, मी हाही हिस्टोग्राम ड्रॉ करून ठेवलेला आहे. मी इथे क्लिक साइन दिली आहे. त्याचं कारण असं आहे, क्लास कसे आहेत पहा, 10 to 15 15 to 20 20 to 25 25 to 30 30 to 35. ओके, म्हणजे 0 नंतर काय आला पाहिजे, 0 नंतर 5 and 5 to 10. पण हा क्लास इथे कन्सिडर केलेला नाही. पहिले क्लासेस कन्सिडर केलेले नाही, म्हणजे तुमचं इनिशिएट 0 पासून झालेलं नाहीये. क्लासचं कन्सिडरेशन 10 to 15 पासूनच झालेलं आहे. म्हणून आपल्याला इथे क्लिक साइन द्यावी लागणार आहे. लक्षात घ्या इनिशिएट 0 पासून नाही आहे आणि याच्या प्रिव्हियस क्लास सुद्धा कन्सिडर केलेला नाही आहे. सो वी स्टार्ट फ्रॉम 10 to 15 and gives here 1 क्लिक साइन. लेट्स सी, आता 10 to 15,000 रुपीज याच्या किती फॅमिलीने इन्व्हेस्ट केल्या 30. सो 10 to 15 साठी मी 30 पर्यंत एक बार काढला. पुढचा आहे 15 to 20. क्लासेस आर कंटिन्यू, दॅट्स वाय ईच बार गेट जॉईन टू ईच अदर अँड इट फॉर्म द हिस्टोग्राम. लेट्स सी 15 to 20 साठी आहे 50. सो 50 फॅमिलीज हियर 50. देन 20 to 25 60 फॅमिलीज. 25 to 30 55 families and last one 30 to 35 15 families which is in between 10 to 20. Okay, in this way we draw the histogram. Last example from this practice set. Time allotted for the preparation of an examination by some students is shown in the table. Draw histogram to the informations. So let's see, time in minute 60 to 80 minutes. This time is allotted for the 14 students. 80 to 100 minutes, this time is allotted for the 20 student. 100 to 120 minutes 24 student. 120 to 140 minutes 22 student. 140 to 160 minutes 16 students. ठीक आहे, याचा आपल्याला हिस्टोग्राम काढायचा. आपण पहिले चेक केलं क्लास कंटिन्यू आहे. सो इट इज व्हेरी सिंपल. वी नो दॅट कंटिन्यू क्लास वी राईट ऑन द एक्स ऍक्सिस व्हाईल फ्रिक्वेन्सी वी राईट ऑन द वाय ऍक्सिस. ठीक आहे, आता नंबर्स पहा फ्रिक्वेन्सीची किती आहेत 14 20 24 22 16. छोटे छोटे नंबर आहेत. मग तुम्ही वाय ऍक्सिसवर काय स्केल घेऊ शकता आणि मी काय घेतली हे डिफरन्शिएट करून पहा. पहिले वाय ऍक्सिसवर मी स्केल घेतली आहे 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 10 स्टुडंट. तुम्ही 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 2 स्टुडंट पण घेऊ शकता, म्हणजे तुमचा हा जो हिस्टोग्राम आहे तो थोडासा लॉंग होईल. मी हा 10 मध्ये घेतला, तुम्ही 2 मध्ये पण घेऊ शकता, तुम्ही 5 मध्ये पण घेऊ शकता. पण 5 मध्ये जर घेतला तर एका लाईनची किंमत 0.5 होते आणि तुम्हाला
शो दॅट करायला थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो. सो एक तर राऊंडमध्ये घ्या, म्हणजे एका लाईनची किंमत 1 स्टुडंट होईल, किंवा 2 मध्ये घ्या, ते सिंपल होईल. इफ यू ऑब्झर्व दिस केअरफुली, दिस फ्रिक्वेन्सी ऑल इज इन द मल्टिप्लिकंट फॉर्म ऑफ द 2. पहा ना, 2चं टेबल लक्षात येईल, त्यामुळे तुम्हाला सोपं होईल. जर तुम्हाला हिस्टोग्रामचे बार थोडे लॉंग करायचे असतील तर तुम्ही वाय ॲक्सिसवर 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 2 स्टुडंट घेऊ शकता, पण मी इथे घेतलेला आहे 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 10 स्टुडंट. ओके, दिस इज अवर ओरिजिन. नाव here on the x-axis I write the classes. Classes are 60 to 80, 80 to 100, 100 to 120, 120 to 140, 140 to 160. Okay, these are the times in minute. x-axis वर आपण क्लासेस लिहितो, y-axis वर आपण फ्रिक्वेन्सी लिहिली, नंबर ऑफ स्टुडंट्स. सो इथे क्रिक साइन द्यावा लागेल बिकॉज अवर क्लास स्टार्ट फ्रॉम 60 to 80. ओके, सो लेट्स सी दिस 60 to 80 has a frequency 14. Let's see 60 to 80 ची फ्रिक्वेन्सी 14 आहे. Actually this is not a graph. So for more accuracy, I show 10 lines in between 10 to 20. Let's see. And 5 line, I make it highlight. So it is correct. That's why I draw the one red line to show that this bar is at the frequency 14. Let's see, 10, 11, 12, 13, 14. So 60 to 80, 14 student. 80 to 100, 20 student. Let's see, 80 to 100, 20 student. Here 20. Next, 100 to 120, 24 students. Let's see. 20, 21, 22, 23, 24. To make it more informative and more accurate, I shows here red lines. Okay, so 100 to 120, there are 24 students. After that, 120 to 140, 120 to 140, 22 students. Let's see, 22 lines. These are the 22 students. So 140 to 160, हा time 16 स्टुडंटला अलाउड केला होता. इफ यू ऑब्झर्व दिस केअरफुली, दिस इज टुवर्ड द 16, 15, वन मोर लाइन 16. ओके, सो दिस बार्स आर व्हेरी स्मॉल. इफ यू वॉन्ट टू मेक इट लार्ज, यू चेंज द स्केल. मी तुम्हाला सिंपल ॲक्युरेसीसाठी दाखवून. दुसरा मेजर प्रॉब्लेम असा आहे, ह्या बोर्डवर एवढे 24 पर्यंत नंबर बसत नाही. दॅट्स वाय आय मेक दिस हिस्टोग्राम स्मॉल बाय टेकिंग द स्मॉल स्केल ऑन द वाय ॲक्सिस. ओके.